नमस्कार. मी संगीता भोयर. संगीता भाव विश्वमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी एक कविता सादर करणार आहे. मला आवडलेली, नितांत सुंदर. आई. आई आपल्या मनाचा हळवा कप्पा, प्रेमाचा सागर, त्यागमूर्ती. मुलं कितीही मोठी होऊ दे, तिला लहानच वाटतात. अनेक कवींनी आईवर भरभरून लिहिलं, पण मुलाच्या मनातील भावना, त्याचे विचार या कवितेत मांडले आहेत. किती जपते समज. मुलगा आईला म्हणतो की आई, अगं किती जपते समज, मी का अजून लहान. किती जपते समज, मी का अजून लहान. माया किती ग आंधळी, कळू नये वय मानू. आई, अगं तू मला किती जपतेस, मी का अजून लहान आहे. माझं वय झालंय आता, हेही सुद्धा तुला कळू नये. अगं किती जपतेस मज, मी का अजून लहान. माया किती ग आंधळी, कळू नये वय मानू. नाही सोसायाची थंडी, अजून तू सांगतेस. नाही सोसायाची थंडी, अजून तू सांगतेस. आणि तुझी गोधडी उभेची अंगावर घालतेस. तुझी गोधडी उभेची अंगावर घालतेस. पडसे ना यायचेच, त्याची चिंता कशासाठी. पडसे ना यायचेच, त्याची चिंता कशासाठी. सुंठ साखर तुपात देतेस ना अंशापोटी. सुंठ साखर तुपात देतेस ना अंशापोटी. माझं रोडावलं बाळ. आईचा हा परवलीचा शब्द आहे बघा, की तिला आपलं मूल रोडच वाटते, कितीही लठ्ठ असलं तरी. माझं रोडावलं बाळ, किती दिवस म्हणावं. माझं रोडावलं बाळ, किती दिवस म्हणावं. वृद्ध होई तो मी, कागद तान्ह्या परीस जपावं. वृद्ध होई तो मी, किती तान्ह्या परीस जपावं. चाललेलाच प्रवास, शीन यायचाच थोडा. चाललेलाच प्रवास, शीन यायचाच थोडा. जीवन प्रवासामध्ये काम, कर्तव्य, चढ उतार, थोडा थकवा येणारच. चाललेला प्रवास, किती यायचाच थोडा. जीव काग वर खाली, तुझा स्वभावच वेडा. जीव काग वर खाली, तुझा स्वभावच वेडा. पंत स्वतःला म्हणतो, वेडा मीच, वेडा मीच, न समजे मज माऊलीचं मन. वेडा मीच, न समजे मज माऊलीचं मन. मृदू नवनीता परी आणि उंच नभा होऊन. मृदू नवनीता परी आणि उंच नभा होऊन. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.